काय विचारताय, अमेरिकेत दिवाळीचा बोनस मिळतो का? आता फक्त तेवढंच राहिलंय, कारण तुम्ही सगळ्यांनीच बघितलं असेल किती ठिकाणी दिवाळी सध्या इथे साजरी होतीये. व्हाईट हाऊस मध्ये दिवाळी, टाइम्स स्क्वेअर वर दिवाळी, त्याच्यानंतर एडिसन मध्ये दिवाळी, सगळ्यात मोठी दिवाळी, या मंदिरातली दिवाळी, त्या मंदिरातली दिवाळी. खरंय दिवाळी इथे खूप मोठ्या प्रमाणावर सध्या साजरा व्हायला लागलेली आहे, पण मोठ्या प्रमाणावर म्हणताना ऑफिसेसमध्ये पण होते का, सगळेजण करतात का, नक्की काय असतं बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खूप खूप दिवसांनी भेटतोय. खरंय थोडीशी वेळेची गडबड होतीये, वेळ मिळत नाहीये, नवीन नवीन विषय अधूनमधून सुचत आहेत, पण या विषयांवरचा व्हिडिओ करायचा का नाही अशी पण गडबड थोडीशी मनात चालू आहे. तेच व्हिडिओ करायला खरं म्हणजे आत्ता वाटत नाही की त्याच पठडीतले व्हिडिओ होत आहेत का. काही ऑफिसमध्ये नवीन गोष्टी समजतात त्याबद्दल व्हिडिओ करावेत असं माझ्या डोक्यात आहे, पण अजून म्हणावा तसा वेळ मिळत नाहीये, म्हणावा तसा एक फोर्स मिळत नाहीये. तर करूयात लवकरच चालू. पण आज एक नवीन टॉपिक सुचलाय, तो म्हणजे अमेरिकेतल्या ऑफिसेसमध्ये दिवाळी साजरी होते का, इथे ऑफिसेसमध्ये दिवाळी साजरी करतात का, आणि त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. आज आहे दिवाळी पाडव्याचा दिवस. ऑफिसमधून एक तास लवकर परमिशन घेऊन मी घरी निघालेली आहे, आणि घरी गेल्यावर आता पुढचं बोलूयात, सुशांतला पण विचारूयात त्याच्या ऑफिसमध्ये आणि माझ्या ऑफिसमध्ये, दोघांच्या ऑफिसमध्ये दिवाळीचं काय वातावरण आहे. लेट्स गो. गाडीत एकदम अप्रोप्रिएट गाणं लागलेलं आहे, रंग हे नवे नवे दुनिया ही नई नई. आता सध्या बाहेर फॉल कलर्स दिसतात खूप सुंदर, आणि त्यामुळे रटाळ ड्रायव्हिंग मध्ये थोडासा काहीतरी विरंगुळा. घरी पोचून आता पाडव्याची आमची तयारी झालेली आहे, आणि आम्ही आता इथे एका मंदिरात चाललेलो आहोत, बाप स्वामीनारायणन, जे आम्ही जिथे राहतो त्या टाऊन मध्ये आहे, तिथे आज अन्नकूट आहे आणि ते बघण्याकरता आम्ही आता चाललोय. चला तुम्हाला पण दाखवतो. चलो, अशा पद्धतीने यंदाची ही दिवाळी साजरी झाली. आणि पाडव्याला सुशांतने मला काय गिफ्ट दिलं? इंडिया गेटचा बासमती तांदूळ. नेमका तुझा गिफ्ट जे आहे ते आज डिलिव्हर झाले नाही अमेझॉन कडनं. म्हणजे तू उशिरा ऑर्डर केलं? मी उशिरा नव्हता ऑर्डर केला, आजच्या दिवशी मिळेल अशाच पद्धतीने ऑर्डर केलं होतं. अमेझॉनला काय माहिती आज पाडवा आहे, हाच तर आपल्या व्हिडिओचा विषय आहे. भारतीय जिथे असतील तिथे दिवाळी गणपती हे सगळे सण साजरे करणारच, मग ती अमेरिका असू दे, युरोप असू दे, दुबई असू दे, काहीही. हे आपण आणि आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, 2-3 वर्षापासून मी हे व्हिडिओ करतीये की कसे भारतीय लोक अमेरिकेत पण दिवाळी साजरी करतात. पण यावेळेस जे काही बघायला मिळालं ऑफिसमध्ये दिवाळी साजरी होते का, तर सुशांत तुमच्या ऑफिसमध्ये किती जणांना माहिती होतं दिवाळी आहे? मोस्टली आता सगळ्यांनाच माहिती आहे की कारण इंडिया ऑफिसला सुट्टी असते, त्याच्यामुळे मग इकडे लोकांना कळत. पण मग त्यांनी तुम्हाला विश केलं का हॅपी दिवाळी? हो, त्यांनी आम्हाला विश केलं हॅपी दिवाळी वगैरे करून. इनफॅक्ट आता ऍक्च्युली ऑफिसेस अजून फुल फ्लेज ओपन झालेली नाहीयेत, म्हणून नाहीतर मग असं दिवाळीचा फराळ नाही, पण
इंडियन फूड असतं खास दिवाळीसाठी. इवन यावेळेसही जे जे होते त्यांनी विचारलं वी आर अवेटिंग फॉर इंडियन फूड. ओके ओके. पण माझा अनुभव वेगळा आहे. माझ्या ऑफिसमध्ये कोणालाही माहिती नव्हतं दिवाळी आहे हे. आम्ही ऑफिसमध्ये तिघ जण इंडियन आहोत पण बाकीचे दोघं जे आहेत ते केरळी ख्रिश्चन आहेत त्यामुळे ते पण दिवाळी साजरी करत नाहीत आणि त्याच्यामुळे मी सोडलं तर कोणालाच माहिती नव्हतं दिवाळी आहे. सोमवारी मी आणि सुशांत दोघांनी सुट्टी घेतली होती पण मी असं सोडणार नाही. मी मंगळवारी इथे स्वीट्स घेऊन गेले, काजू कतली घेऊन गेले ऑफिसमध्ये आणि त्याच्यावर लिहिलं होतं हॅपी दिवाळी आणि दिवाळी इंडियन स्वीट्स वगैरे. आणि त्यामुळे तरी पण मला थोडंसं आश्चर्य वाटलं, तरी सुद्धा म्हणजे स्वीट्स तिथले घेऊन पण कोणीच हॅपी दिवाळी म्हणायला आलं नाही किंवा बोललं नाही किंवा काय आहे बाबा दिवाळी असं विचारलं नाही. आज फक्त प्रेसिडेंटनी विचारलं की व्हॉट डू यू सेलिब्रेट अँड व्हॉट दिस दिवाळी इज आणि वगैरे असं. तर हे थोडंसं माझ्याकरता नवीन होतं. पण बऱ्याचशा ऑफिसेसमध्ये म्हणजे सॉफ्टवेअर जे कंपन्या इथल्या आहेत त्याच्यामध्ये भारतीय लोक भरपूर आहेत आणि काही कंपनीजमध्ये वगैरे अगदी ह्या दिवाळीच्या पार्टी वगैरे पण होतात, कल्चरल प्रोग्रॅम्स होतात, जेवण होतं सुशांत जसं म्हणलं तसं. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं की अमेरिकन कंपनीजमध्ये दिवाळी साजरी होते का, तर त्याचं उत्तर दोन्ही आहे, हो आणि नाही. म्हणजे काही ऑफिसेसमध्ये जिथे भारतीय मोठ्या प्रमाणावर आहेत तिथे त्यांच्या इनिशिएटिव्हनी ही दिवाळी साजरी होते. पण काही ठिकाणी जसं माझ्या ऑफिसमध्ये भारतीय जास्ती कोणी नाही आहेत तर तिथे मात्र ही दिवाळी वगैरे अशी साजरी होत नाही. आत्ता जर पुढे जर संख्या वाढली भारतीयांची तर आम्ही पण साजरी करू तू आणि अजून सगळ्यांना कळेल. पण याच्यामध्ये आणखीन एक आहे की न्यू जर्सी स्टेटमध्ये निदान आपल्या इथे तरी पार्सिपेनीच्या शाळांना वगैरे सोमवारी सुट्टी दिली होती दिवाळी निमित्त. हो. वेअर एज 2023 पासनं जो न्यूयॉर्क सिटीचा जो मेयर आहे त्याने डिक्लेअर केलेला आहे की देअर विल बी अ दिवाळी हॉलिडे येस इन न्यूयॉर्क सिटी फ्रॉम नेक्स्ट इयर ओ येस ऑफकोर्स. आता म्हणजे नवरात्रीच्या वेळेस आम्ही हे प्रामुख्याने यावेळेस बघितलं की गरबा दांडिया इथे मोठ्या प्रमाणावर ऑर्गनाइज केले जातात आणि त्याच्याकरता बऱ्याचशा लोक म्हणजे अक्षरशः आमच्या जिम मधली झुंबा इन्स्ट्रक्टर ती भारतीय नाहीये पण ती एकदम चनिया चोली वगैरे घालून गरब्याला तिच्या फॅमिली सहित आली होती. त्याच्यानंतर तिनेच ग्रुपमध्ये मेसेज केला होता की कॅन वी हॅव दिवाळी पार्टी, यू हॅव युअर फेस्टिवल अँड ऑल. आणि इथे एका रेस्टॉरंटमध्ये दिवाळीची पार्टी होती तिथे पण ती गेली होती. तर त्याच्यामुळे असं हळूहळू मल्टी कल्चरल जसं मुंबईमध्ये आहे तसंच इथे बऱ्याच देशांचे लोक आलेले असल्यामुळे सगळ्याच देशाचे सगळ्या परंपरा इथे साजऱ्या होतात आणि लोक त्याच्यामध्ये सहभाग घेत. चलो मग हा व्हिडिओ जोपर्यंत अपलोड होईल तोपर्यंत तुमच्याकडची दिवाळी संपलेली असेल, फराळ खाऊन झाला असेल, फटाके उडवून झाले असतील, सुट्टीची मजा घेऊन झाली असेल, नातेवाईकांबरोबर गप्पा मारून झाले असतील, तर आता कामाला लागा आणि आमच्या व्हिडिओची वाट बघा थोडीशी. आता फार रेग्युलरली आमचे व्हिडिओ येत नसले तरी अधून मधून आम्ही असं भेटायला तुमच्या भेटीला येत जाऊ आणि असेच भेटत जाऊ. थोडेसे नवीन विषयांवरचे व्हिडिओ करायचा प्रयत्न करू, जसं ऑफिसमधले माझे अनुभव काय काय आहेत असे काही. अजून ऑफिसमध्ये मी एवढी इथे रुळलेली नाहीये, एक वर्ष मला आता 15 नोव्हेंबरला होईल. पण तरी सुद्धा म्हणजे खरं सांगायचं तर विषय भरपूर आहेत इथल्या लोकांना, अगदी पुरणपोळीपासून उकडीच्या मोदकांपर्यंत काही जणांना मी खायला घातलेलं आहे आणि त्यांनी पण स्वीट मोमोज वगैरे असं म्हणून ते खाल्लेलं आहे. पुरणपोळी असं त्यांना प्रोनाऊन्स करायला मी लावलेलं आहे पण अजून ते एवढे कॅमेरा फ्रेंडली नाहीयेत किंवा मी त्यांच्याशी एवढी ओपन अप झालेली नाहीये की मी त्यांना म्हणेन मी कॅमेरा घेऊन येते, तुमचा एक्सपिरियन्स रेकॉर्ड करते आणि मला माझ्या व्हिडिओ टाकायचा आहे. तर थोडासा वेळ द्यावा लागेल त्याच्याकरता. पण असे वेगवेगळे विषय आहेत, इथलं वर्क कल्चर कसं आहे, इथले लोक कसे काम करतात, चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टी कशा आहेत, अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायचा माझा विचार आहे. पण वेळेची थोडीशी कसरत चालू आहे त्यामुळे तुम्ही सगळेजण समजून घ्याल ही आशा करते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अच्छा.
बाय.